नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रतिभा सावंत. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण काय बघणार आहे? इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूट. स्टॅट्यूट म्हणजे काय तर कायदा, आणि इंटरप्रिटेशन म्हणजे इंटरप्रिटेशन मीन्स मिनिंग लावणे, त्याचा अर्थ लावणे, कन्स्ट्रू. आणि स्टॅट्यूट म्हणजे कायदा कोण बनवतं? द सम ग्रुप ऑफ पीपल्स हू आर ॲथॉराइज टू मेक अ लॉ अँड चेंज द लॉ. आता हे कुठे आहेत? पार्लमेंटमध्ये जे लेजिस्लेटर्स असतात, त्या ग्रुप ऑफ बॉडीला त्याला पॉवर असते की ते लॉ बनवू शकतात. तर नुसतं लॉ नाही बनवत, आधी बिल बनतं त्याचं, आणि त्याच्यावर डिस्कशन्स होऊन त्यातल्या सगळ्या प्रोव्हिजन्स बघतात, आणि नंतर त्याचं ड्राफ्ट होतं ते बिल, आणि सगळ्यांच्या संमतीने तो कायदा बनतो. ह्याला म्हणायचं स्टॅट्यूट. आता त्याचं स्टॅट्यूटचं इंटरप्रिटेशन का करायचं आहे? तर इंटरप्रिट म्हणजे काय? त्याचा अर्थ लावणे. कधी अर्थ लावला जाईल? त्या कायद्याचा अर्थ कधी येतो? की जेव्हा एखादा डिस्प्यूट कोर्टासमोर येतो आणि त्या एकेका शब्दाचा जेव्हा त्याला अर्थ घ्यायचा, त्या गुन्ह्याला धरून जो अर्थ लावला पाहिजे, आणि त्याच्यासमोर जे सर्कमस्टन्सेस येतात, एव्हिडन्सेस येतात, तेव्हा त्या ऑफेन्समध्ये जे वर्ड्स लिहिलेले आहेत किंवा पनिशमेंटमध्ये जे वर्ड्स आहेत, त्याचा अर्थ लावताना इंटरप्रिटेशन, जे कोर्टात जे जज असतात ते त्याचा अर्थ लावून निकाल देतात. तर स्टॅट्यूट आपण बघितलं. कायदा म्हणजे काय? तर कायदा म्हणजे रूल्स अँड रेग्युलेशन्स, आणि ते कोण बनवतं? तर ग्रुप ऑफ पीपल ऑफ द कंट्री हू हॅव अ पॉवर ऑफ टू मेक द लॉ अँड चेंज द लॉ. म्हणजे ते त्यांच्या पॉवर्सनी कायदा बनवूही शकतात अँड चेंज करू शकतात. तर स्टॅट्यूट आता हे कधी येईल? जेव्हा मॅटर व्हेन इट इज हॅपन, इंटरप्रिटेशन ऑफ द स्टॅट्यूट व्हेन इट हॅपन्स, व्हेन सम मॅटर इज कम बिफोर द कोर्ट ऑर डिस्प्यूट्स कम्स बिफोर द कोर्ट, तेव्हा जजेस आणि कोर्ट त्याचा अर्थ लावून त्याचा योग्य निकाल देऊ शकतात. आता ह्याला म्हणायचं इंटरप्रिटेशन. इंटरप्रिटेशनचा अर्थ एक्सप्लेनेशन ऑर मीनिंग ऑफ द लॉ. लॉमध्ये जे सेंटेन्सेस आहेत त्याचं योग्य मिनिंग घेणार. इट इज नॉट एक्सपेक्टेड फ्रॉम द कोर्ट इंटरप्रिट द लॉ आर्बिट्ररीली म्हणजे स्वतःच्या इच्छेने मनमानी करून कुठलाही अर्थ घेता येत नाहीत. देर आर सम प्रिन्सिपल्स, देर आर सम नॉर्म्स रिगार्डिंग द interpretation of statute. Some rules and regulations, some norms or some principles are used for the interpreting the law. आता statute have a following particulars. ओके, काय असतं? एखादा आपण कायदा घेतला, साधा आपण इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट बघू, आपण आधी शिकलेलो आहोत. इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट घेतला तर त्याच्यात काय असतं ओळीने आपण ते बघणार आहे. तर तो पहिलं काय आहे? शॉर्ट टायटल असतं. कायद्याचं शॉर्ट टायटल इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट, इंडियन पिनल कोड. तर आता इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट 1872 हा झाला त्याचं टायटल, शॉर्ट टायटल. आता इंडियन पिनल कोड हे झालं त्याचं शॉर्ट टायटल. आता लाँग टायटलमध्ये काय येणार? शॉर्ट टायटलचा यूज काय आहे? आयडेंटिफिकेशन ऑफ द पर्टिक्युलर स्टॅट्यूट. म्हणजे हा कायदा कशासाठी वापरला आहे हे आयडेंटिफाय होईल की हे धिस ॲक्ट इज रिलेटेड टू द कॉन्ट्रॅक्ट, रूल्स अँड रेग्युलेशन रिगार्डिंग द कॉन्ट्रॅक्ट्स विच आर यूज्ड इन द बिझनेस ऑर मर्चंट्स. म्हणजे जे बिझनेस पर्पजमध्ये कॉन्ट्रॅक्ट्स वापरले जातात त्याच्या रिलेटेडचे सगळे रूल्स अँड रेग्युलेशन्स इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्टमध्ये दिलेले आहेत. ओके, देन लाँग टायटल काय आहे? लाँग टायटलमध्ये त्याच्या मागचं पर्पज पण आहे, कशासाठी हा केलेला आहे. आता इंडियन कॉन्ट्रॅक्ट आहे, आता प्रिव्हेन्शन ऑफ फूड ॲडल्ट्रेशन ॲक्ट. ह्याच्यात लाँग टायटल काय? इट इज मेन्शन ॲट द हेड ऑफ द स्टॅट्यूट, कंटेन्स द ब्रीफ fairly understandable general description of the purpose of the statute. Prevention of Food Adulteration Act 1954 reads as an act to make provision for the
प्रिव्हेन्शन ऑफ ॲडल्ट्रेशन ऑफ फूड. दिस म्हणजे प्रिव्हेन्शन ऑफ फूड ॲडल्ट्रेशन ॲक्ट, ह्याच्यामध्ये त्यांनी लॉंग टायटल दिलेलं आहे, ॲन ॲक्ट टू मेक प्रोव्हिजन फॉर द प्रिव्हेन्शन ऑफ फूड ॲडल्ट्रेशन. आता प्रीएम्बल हे झालं लॉंग टायटल. आपण बघितलं की त्याचं डिस्क्रिप्शन असतं. आता इंडियन कॉन्ट्रॅक्ट रिलेटेड ऑब्जेक्ट काय आहे ते सांगितलं जातं. लॉंग टायटलमध्ये त्याचं डिस्क्रिप्शन असतं. प्रीएम्बल म्हणजे काय, प्रस्तावना. किंवा ऑब्जेक्ट ऑफ द ॲक्ट. ह्याच्या मागचा हेतू काय प्रिएम्बलमध्ये. आता कॉन्स्टिट्यूशन ऑफ लॉ इंडिया, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया जो आहे त्याच्यामध्ये प्रिएम्बल दिलेली आहे की कॉन्स्टिट्यूशन तयार करण्यामागचा हेतू काय. प्रिएम्बलमध्ये प्रस्तावना असते. आता प्रिएम्बल ऑफ द इंडियन पिनल कोड ऑफ इंडिया हे काय आहे, वेअर इट इज एक्सपिडियंट टू प्रोव्हाइड फॉर द स्पीडियर ट्रायल ऑफ द सर्टन ऑफेन्सेस. म्हणजे जे ऑफेन्सेस आहेत त्याचा स्पीडियर ट्रायल होण्यासाठी ही सगळी इंडियन पिनल कोड. त्याचा ऑफेन्स म्हणजे काय, इंडियन पिनल कोडमध्ये काय दिलेलं आहे, ऑफेन्सेस आणि त्याचे कंटेंट्स काय काय असेल तेव्हा तो ऑफेन्स होतो, आणि त्याच्या पनिशमेंट्स हा इंडियन पिनल कोडमध्ये दोन्ही दिलेले. व्हॉट इज द पर्टिक्युलर ऑफेन्स म्हणजे थेफ्ट म्हणजे काय, टाईप्स ऑफ थेफ्ट्स काय, रेप काय, आणि त्याच्याबद्दलच्या पनिशमेंट्स असं दिलेलं आहे. ह्याला प्रिएम्बल. देन मार्जिनल नोट्स. मार्जिनल नोट्स काय असतात, आर नोट्स विच आर इन्सर्टेड ॲट द साईड ऑफ द सेक्शन इन ॲन ॲक्ट अँड एक्सप्रेस द इफेक्ट ऑफ सेक्शन. मार्जिनल नोट्स आर यूज्ड फॉर द एक्सप्रेस द इफेक्ट ऑफ सेक्शन. सेक्शन 11 ऑफ द इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट मार्जिनल नोट्समध्ये दिलेले. सेक्शन 11 ऑफ द इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट, कॉम्पिटन्सी ऑफ द पार्टीज. कॉम्पिटन्सी ऑफ पार्टीज म्हणजे विच पार्टीज आर कॉम्पिटंट टू एंटर इन टू द कॉन्ट्रॅक्ट. सेक्शन 11 ऑफ इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट हे त्याच्यात मार्जिनल नोट्समध्ये. आता नेक्स्ट पॉईंट काय आहे, हेडिंग ऑफ ग्रुप ऑफ सेक्शन्स ऑर इंडिव्हिज्युअल सेक्शन. तर ग्रुप ऑफ सेक्शन्सला हेडिंग का दिले जातील, तर ते एका कॅटेगरीमध्ये असतील तर त्या ग्रुप ऑफ सेक्शन्सला हेडिंग दिलं जातं. ओके, तर सेक्शन 498 आपण हे बघूया. 498 आता हा हेडिंगबद्दल बघतो आपण. सेक्शन 498A क्रुएल्टी बाय हजबंड and their relatives. याच्यासाठी आहे 498 IPC. म्हणजे नवऱ्यानी आणि त्याच्या रिलेटिव्हनी मिळून केलेला छळवणूक याच्या रिलेटेड सेक्शन 498A हा आहे. तर ह्याला म्हणायचं ह्या ग्रुप ऑफ सेक्शन्स आहेत. ह्याच्यात 498 हा स्पेशल इंडिव्हिज्युअल सेक्शन हा क्रुएल्टीसाठी आहे IPCचा. तर असेच समजा IPCमध्ये त्यांनी दिलेले आहेत ऑफेन्सेस रिलेटेड टू द कॉईन्स आहेत, नंतर रेपच्या रिलेटेड आहेत, ऑफेन्सेस अगेन्स्ट द वुमेन्सच्या खाली जे जे ऑफेन्सेस येत आहेत त्याला कॅटेगराईज केलेलं आहे. तर सेक्शन IPCमध्ये असे ते ग्रुप ऑफ सेक्शन्सला हेडिंग दिलेले आहेत, आणि काही सेक्शन्समध्ये इंडिव्हिज्युअलला पण त्यांनी हेडिंग दिलेले आहेत. आता डेफिनेशन ऑफ इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूट. डेफिनेशन ऑफ डिफरंट वर्ड्स इन द स्टॅट्यूट. सेक्शन 3 ऑफ द एनी ॲक्ट इज एक्सप्लेन्स द वर्ड्स. इट गिव्स द डेफिनेशन ऑफ वर्ड्स. कुठल्याही हे घेतलं, फॉर एक्झाम्पल इंडियन एव्हिडन्स ॲक्ट घेऊया आपण. इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये सेक्शन 3 हा रिलेटेड आहे व्हॉट इज एव्हिडन्स, व्हॉट इज
court, what is facts, then fact in issues, documents म्हणजे काय, then evidence, what is India, proved facts, disproved facts, not proved facts, ह्याचे सगळे डेफिनेशन दिलेले आहेत की हे शब्द कधी वापरतात त्याच्यात इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये, पुरावा कायद्यामध्ये. ओके, प्रोव्हिजन्स आर इन्सर्टेड इन अ सेक्शन्स. प्रोव्हिजन हे सुद्धा सेक्शन्समध्ये इन्सर्ट केलेले असतात. प्रोव्हिजनमध्ये काय की ते एखादा मेन सेक्शनचं एक्सप्लेनेशन असतं आणि त्याला प्रोव्हायडेड दॅट, म्हणजे हे असं असेल तर हा सेक्शन ह्याला लागू होत नाही किंवा असं त्याच्यात लिहिलेलं असतं. प्रोव्हायडेड दॅट. प्रोव्हिजन क्लॉज ऑफ सेक्शन 120A ऑफ द IPC with the word provided that states that no agreement except an agreement to commit an offense shall amount to criminal conspiracy unless some act besides the agreement is done by one or more parties to such agreement in pursuance of the act. आता ह्याला म्हणायचं 120A ऑफ IPC. ह्याच्यामध्ये प्रोव्हिजन दिलेली आहे की वन ऑर मोवर कॉन्स्पायरसी, एक किंवा जास्त पर्सननी एकत्र येऊन एखाद्या गोष्टीसाठी आधी कारस्थान करणे, तर त्याला प्रोव्हायडेड दॅट. असं नुसतं ॲग्रीमेंट, देर इज नो ॲग्रीमेंट असं त्यांनी दिलेलं आहे की कशासाठी कॉन्स्पायरसी म्हटली जाते. सेक्शन 120B. बी इल्युस्ट्रेशन्स, एक्झाम्पल्स. आता एक्झाम्पल्स दिलेले आहेत. आपण इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट पण आधी बघितलं आहे. त्याच्यात इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्टमध्ये प्रत्येकाचे एक्झाम्पल्स दिलेले आहेत. तर आता केस लॉज दिलेले आहेत किंवा इल्युस्ट्रेशन्स. इल्युस्ट्रेशन्स कशात दिलेले आहेत बघा. देर इज 16 illustrations from A to P have been appended in section 378 of IPC. 378 ऑफ IPC हा जो आहे तर थेफ्टच्या रिलेटेड आहेत आणि डिफरंट एक्झाम्पल्स दिले आहेत की थेफ्ट म्हणजे काय हे समजण्यासाठी. इल्युस्ट्रेशनचा अर्थ एक्झाम्पल्स. एक्झाम्पल्स दिलेले असतात की त्या प्रत्येक केस एक्झाम्पलवरून तुम्हाला थेफ्टचं काय आहे. थेफ्ट वेगवेगळ्या प्रकारचे 4 प्रकार आहेत, ते सगळे त्याच्यातून तुम्हाला समजले जातील. देन एक्सेप्शन्स अँड सेविंग क्लॉज. एक्सेप्शन्स म्हणजे काय, एक्सेप्शनल, अपवादात्मक. ह्या अपवादात्मक सर्कमस्टन्सेसमध्ये ती गोष्ट ऑफेन्स म्हणून धरता येणार नाही किंवा आपण हे बघितले कन्सिडरेशन, त्याला एक्सेप्शन्स दिलेले आहेत. क्विड प्रो को म्हणजे कन्सिडरेशन किंवा माफ आहे तुम्हाला, नॅचरल लव, असे जे काही एक्सेप्शन्स आहेत तर ते दिलेले आहेत. आता ह्याच्यात कल्पेबल होमिसाईड इज नॉट अमाऊंट्स टू मर्डर. ह्याला काय दिलं आहे, अंडर द सम अँड सम सर्कमस्टन्सेस द कल्पेबल होमिसाईड इज नॉट कन्सिडर ॲज अ मर्डर. हे त्यांनी दिले एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस. ह्याला म्हणायचं अपवादात्मक परिस्थितीमध्ये कल्पेबल होमिसाईड हा मर्डर होऊ शकत नाही. तर सेक्शन 300 ऑफ IPC विच डील्स विथ द सम एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस व्हेन कल्पेबल होमिसाईड इज नॉट मर्डर. आता सेविंग क्लॉज कशात असतो, आपण एक्सेप्शन्स बघितले, आता सेविंग क्लॉज बघूया. सेविंग क्लॉज म्हणजे काय, तर रिपील ॲक्ट्स असतात. रिपील ॲक्ट म्हणजे काय, एखादा ॲक्ट जो आहे त्यातला काही पार्ट रिपील केलेला आहे. रिपील म्हणजे कॅन्सल, डिलीट फ्रॉम द ॲक्ट. तर तो पार्ट किंवा तो सेक्शन त्यातून डिलीट केला आहे. पण सेविंग क्लॉज काय आहे की तो पर्टिक्युलर पार्ट तरीसुद्धा सेव्ह केलेला आहे की म्हणजे तो अस्तित्वात आहे त्या ॲक्टमध्ये आणि रिपील नाही झालेला आहे. सेव्ह म्हणजे जपून ठेवलेलं आहे, म्हणजे त्याचे अस्तित्व अजून टिकून आहे, सेविंग क्लॉज. आणि रिपिलिंग ॲक्ट जे असतात त्याच्यातला काही भाग जर सेव्ह केला आहे तर ते मेन्शन केलेलं असतं सेविंग क्लॉज. आणि रिपिलिंग म्हणजे हा पार्ट रिपील केला आहे, हा पार्ट सेव्ह केलेला आहे, असं त्याच्यात मेन्शन केलेलं असतं त्या ॲक्टमध्ये. आणि हा रिपील जे असतं ते सगळ्यात ॲक्टच्या शेवटच्या सेक्शन्समध्ये येतं. आणि
एक्सप्लेनेशन्स काय आहेत? एक्सेप्शन झालं तर एक्सप्लेनेशन्स आर गिवन ऑर इन्सर्टेड टू रिमूव्ह द डाऊट्स. ओके, एक्सेप्शन झालं ना. आता हे एक्सप्लेनेशन, आपण इथे एक्सप्लेनेशन बघूया. एक्सप्लेनेशन आपण कधी देतो? टू रिमूव्ह द डाऊट्स. DOUBT. तर हे झालं एक्सेप्शन. नंतर 10 नंबरला हे आहे शेड्यूल्स. 11ला येतं आणि हे 12ला येतं. तर कोणत्याही सेक्शनमध्ये एक्सप्लेनेशन दिलेलं असतात. हॅव बीन अपेंडेड टू द सेक्शन 108 ऑफ IPC विच एक्सप्लेन द मीनिंग ऑफ ॲबेटर. ॲबेटर म्हणजे काय? चिथावणी देणारा. एखाद्या ऑफेन्स घडण्यासाठी त्यांनी चिथावणी दिली, त्याला म्हणायचं ॲबेटर. तर सेक्शन 108 ऑफ द IPC हॅज 5 एक्सेप्शन्स. 5 एक्सप्लेनेशन्स हॅव बीन अटॅच्ड. ओके, तर ह्याच्यात एक्सप्लेनेशन जे असतात, तर सेक्शनच्या रिलेटेडचे जे डाऊट्स आहेत ते रिमूव्ह करण्यासाठी एक्सप्लेनेशन्स वापरलेले असतात. द एक्सप्लेनेशन्स आर यूज्ड टू रिमूव्ह द डाऊट्स ऑफ द पर्सन. देन शेड्यूल्स आर अटॅच टू द ॲक्ट्स. द शेड्यूल्स आहेत ते कशासाठी वापरलेले असतात की लास्टला तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया घ्या किंवा एम्प्लॉईज कॉम्पेन्सेशन ॲक्ट घ्या, ह्याच्या मागं शेड्यूल्स दिलेले आहेत. कंपनी ॲक्ट आहे, कंपनीच्या मागं पण तुम्हाला शेड्यूल्स दिलेले असतील, फॉर्मॅट्स असतात वेगवेगळे. तर शेड्यूल्स जे आहेत, तर आपण साधं हे बघूया, एम्प्लॉईज कॉम्पेन्सेशन ॲक्ट. तर ह्याच्यामध्ये शेड्यूलमध्ये लिस्ट ऑफ डिफरंट फॉर्म्स असतील किंवा ऑफेन्सेस असतील किंवा ऑक्युपेशनल डिसीज आहेत. आता एम्प्लॉईज कॉम्पेन्सेशन ॲक्टमध्ये आधीचा तो वर्कमन कॉम्पेन्सेशन ॲक्ट आहे. तर त्याच्यामध्ये जे ऑक्युपेशनल डिसीजेस असतात, ऑक्युपेशन म्हणजे धंदा, तर एखाद्या पर्टिक्युलर कंपनीत किंवा फॅक्टरीत, इंडस्ट्रीत काम करून त्याला 6 महिन्यानंतर जर काही एखादा आजार झाला तर तो कशामुळं झाला? तर ऑक्युपेशनल. तो ऑक्युपेशनल डिसीज आर मेन्शन इन द शेड्यूल्स. तर नंतर कॉम्पेन्सेशनचा क्रायटेरिया काय? तर वर्कमन्स असतात, काम करून पडलं, पूर्ण डेथ झाली, फॅटल डेथ आहे किंवा ॲम्प्युटेशन ऑफ थंब आहे किंवा हात त्याचा एक गेलेला आहे, पाय गेलेला आहे, तर त्याला किती कॉम्पेन्सेशन दिलं जातं, ह्याचे सगळे शेड्यूल्समध्ये हे दिलेले असतात पर्सेंटेज वाईज. ऑक्युपेशनल डिसीजसाठी वेगळं शेड्यूल आहे, कॉम्पेन्सेशनचं हे वेगळं आहे क्रायटेरिया. तर हे शेड्यूल्समध्ये दिलेले असतात. इंडियन कॉन्स्टिट्यूशन ॲक्टच्या लास्टला पण शेड्यूल्स आहेत, कंपनी ॲक्टच्या मागंही शेड्यूल्स आहेत आणि एम्प्लॉईज कॉम्पेन्सेशन ॲक्टच्या मागंही शेड्यूल्स दिलेले आहेत ऑक्युपेशनल डिसीजसाठी. ते तुम्ही ॲक्ट बघितल्यावरच समजेल तुम्हाला. पंक्च्युएशन्स, लास्टला आपण काय बघायचं? पंक्च्युएशन्स म्हणजे काय? ते टूल्स किंवा चिन्ह. आपण मराठी बघतो आहे, मराठीचे जे सेंटेन्स बघतो, इंग्लिशचे सेंटेन्स बघतो, जे आपण पुस्तक वाचतो, तेव्हा तुम्हाला काय दिसतात? देर आर डिफरंट साइन्स ऑर टूल्स. साइन्स आर यूज्ड फॉर द सेपरेटिंग द मीनिंग ऑफ सेंटेन्स. सेपरेट म्हणजे एकात एक तुम्ही खिचडी केली तर ह्याचा अर्थ त्याला लागेल का? नाही लागणार. म्हणून त्या वाक्याचा अर्थ सुटसुटीत करण्यासाठी कॉमा, स्वल्पविराम, नंतर फुलस्टॉप, हे वाक्य संपलं, ह्याच्यासाठी फुलस्टॉप. म्हणजे हे असे तुम्हाला यूज केल्यानंतर वाक्याचं मिनिंग पूर्ण व्यवस्थित लागेल. आणि हे तुम्हाला स्टॅट्यूट म्हणजे कायद्यामध्ये हे सगळं वापरल्यानंतरच त्याचं प्रॉपर मिनिंग लागणार. म्हणून these punctuations are very useful in a statute and these are helpful for interpreting the statute. आता कोणते कोणते आहेत पंक्च्युएशन्स? म्हणजे सायन्स किंवा चिन्ह किंवा टूल्स म्हणू आपण. टूल्स म्हणजे हत्यार फॉर इंटरप्रिटिंग द स्टॅट्यूट. आता आपण बघतो सेमिकोलन, हा असा दिलेला आहे सेमिकोलन. नंतर कोलन विसर्ग आपण म्हणतो त्याला. कॉमा स्वल्पविराम. सेमिकोलन काय? अर्धविराम. देन अपूर्ण विराम
कॉमा म्हणजे स्वल्पविराम. ओके. देन हायफन, फुल स्टॉप बघायचं आहे. फुल स्टॉप कसं देतात, असं वाक्याच्या शेवटी पूर्ण स्टॉप करतो. हे वाक्य संपलं. हायफन म्हणजे काय, हायफन. आता समजा माझं हे स्टॅट्यूट इथं लिहिलं आहे, इंटरप्रिटेशन हा शब्द मी लिहिते, तर इथं पुढं शब्द टेशन हा शब्द बाकी आहे, तर मी हा अर्धवट डॅश करून इकडं कंटिन्यू करणार. म्हणजे हा शब्द इथं लिहीन, राहिलेला वर्ड डॅश करून मी इथं खाली लिहीन. म्हणजे हा इथं सेम वर्ड इज कंटिन्यू इयर. ओके. हायफन. आता डॅश म्हणजे आता मी हे लिहिले, हा झाला डॅश. शॉर्ट टायटलमध्ये हा डॅश करून मी पुढचं त्याचं मिनिंग लिहिणार आहे. देन डॅश झाल्यावर ब्रॅकेटमध्ये आपण काय लिहितो, असं कंसात. हे सेक्शन्स इथंपासून इथंपर्यंत A to P असं लिहिलं. म्हणजे हे इलिस्ट्रेशन्स आर मेन्शन इन द A to P. मग आता मी ब्रॅकेटमध्ये हे मेन्शन केले. तर अशा प्रकारे आपण हे पंक्च्युएशन्स बघितले. सेमिकोलन, कोलन, कॉमा. सेमिकोलन म्हणजे काय, अर्धविराम, अपूर्णविराम. कॉमा म्हणजे स्वल्पविराम. फुलस्टॉप म्हणजे पूर्णविराम. हायफन म्हणजे काय, ते संयोग चिन्ह, म्हणजे दोन शब्द असे जोडून येत आहेत म्हणून त्याला संयोग चिन्ह. डॅश म्हणजे अपसरण चिन्ह. आणि ब्रॅकेट म्हणजे कंस. हे असे पंक्च्युएशन्स आहेत. तर हे सगळे पार्ट्स यूज करून, हे सगळे पर्टिक्युलर्स यूज करून स्टॅट्यूटमध्ये वापरले जातात. आणि कोर्स जे असतात ते इंटरप्रेट करताना किंवा त्याचा अर्थ लावताना ह्या सगळ्यांचा उपयोग होतो. एखाद्या वाक्याचं मिनिंग घ्यायचं आहे कोर्टाला, की ह्याचं वाक्याचं मिनिंग कसं घेतलं जाईल, तर जास्तीत जास्त त्या आरोपीच्या फेवरमध्ये घेतलं जातं, की त्याला जास्त शिक्षा व्हावी म्हणून नाही वापरलं जात कुठलंही इंटरप्रिटेशन. त्याची शिक्षा, आणि जर सिव्हिअर मॅटर्स असेल तर त्याला त्याप्रमाणे शिक्षा मिळावी म्हणूनही इंटरप्रिटेशन असतं. तर आणि these tools are very useful for the interpreting the statute. Meaning of particular depends on, कुठल्याही शब्दाचं पर्टिक्युलर मिनिंग जे आहे डिपेंड्स ऑन द वर्ड्स असोसिएटेड विथ दॅट वर्ड. त्या वर्ड्सच्या आजूबाजूला जे शब्द असतात त्याला धरून त्याचं मिनिंग लावलं जातं. द कोर्ट्स हॅव अप्लाइड डिफरंट नॉर्म्स while interpreting the statute. Different norms, different principles are used while interpreting the statute. तर कोर्ट्स हे वेगवेगळे नॉर्म्स वापरतात किंवा प्रिन्सिपल्स वापरतात इंटरप्रिटेशन करताना किंवा त्या कायद्याचा अर्थ लावताना. तर हे असं का आहे, तर व्हेरियस प्रिन्सिपल्स आर यूज्ड while interpreting the statute to achieve social, economical, political justice to the particular person, and according to the guidance given by the Constitution of India. याच्या कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियामधील जी गायडन्स आहे त्याला धरून सोशल, पॉलिटिकल अँड इकॉनॉमिकल जस्टिस देण्यासाठी जो प्रिन्सिपल्स वापरले जातात त्याला धरून इंटरप्रिटेशन केलं जातं. सो इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूट याचं आपण प्रायमरी इंट्रोडक्शन आता बघितलेलं आहे. तर याच्या पुढं आपण इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूटमध्ये डिफरंट रूल्स आहेत इंटरप्रिटेशन करताना. गोल्डन रूल, मिस्चिफ रूल, लिटरल मिनिंग, म्हणजे कशा प्रकारे आहेत त्याच्यासाठी केस लॉज दिलेले आहेत. तर हे आणि डिफरंट एड्स, इंटरनल एड्स काय, एक्सटर्नल एड्स काय, हे सगळं आपण बघणार आहोत इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूटमध्ये. तर हे लेक्चर आपण अशा प्रकारे घेतलेले आहे. पर्टिक्युलर्स हे सगळे डिटेल्स आपण आज बघितले. अशी आशा व्यक्त करते की हे तुम्हाला समजलं आहे. पुढच्या लेक्चर्समध्ये आपण इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूट बघणार आहे डिटेलमध्ये. तर हे लेक्चर्स आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अँड प्लीज कमेंट्स करा. तर थँक्यू व्हेरी मच.